राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुनील तटकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे। तटकरेंनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे। त्यानंतर मंत्री छगन भुजबळांनीही फडणवीसांची भेट घेतलेली आहे। राष्ट्रवादी सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर या भेटी झाल्याचं बोललं जात आहे। शनिवारी रात्री राष्ट्रवादीचे नेते पार्थ पवार यांनी फडणवीसांची भेट घेतली। त्यानंतर आता तटकरे आणि मंत्री छगन भुजबळांनी देखील मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतल्यानं चर्चांना उधाण आलं। तर भुजबळांनी फडणवीसांची भेट घेतलेली आहे। मात्र हे भेटींचं सत्र कसं आहे सांगते। पार्थ पवारांनी सगळ्यात आधी फडणवीसांची भेट घेतली 17 मेला, मग 18 मेला तटकरे फडणवीस भेट झाली। नंतर धनंजय मुंडे आणि फडणवीस यांची सुद्धा भेट झाली आणि आज भुजबळांनी फडणवीसांची 18 तारखेला भेट घेतल्याचं पाहायला मिळत आहे। भेटींचं कारण अंतर्गत राजकारण, कारण सगळेच नेते यावेळी भेट घेत असल्याचं पाहायला मिळतं।